नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला इंग्रजीचे काही शब्द बघायचे आहेत आणि त्यांचे मराठीमध्ये अर्थ सुद्धा बघायचे आहेत आणि हे शब्द आपल्या लक्षात कसे राहतील त्यासाठी आपल्याला बघायची आहे ती म्हणजे ट्रिक। या शब्दांचा आपल्याला यूज कुठे होईल तर आपल्याला माहीतच आहे की जो MPSC राज्यसेवेचा जो इंग्रजी ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे त्या पेपरमध्ये सिनोनिम्स अँटोनिम्स विचारले जातात आणि त्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या शब्दांचे अर्थ माहीत असणे गरजेचं आहे जेणेकरून सिनोनिम्स अँटोनिम्स अशा प्रकारचे प्रश्न आपण सहजरित्या सोडवू शकतो। त्यानंतर MPSC PSI STI ASO याच्यामध्ये पण आपल्याला माहीतच आहे 60 मार्क्ससाठी इंग्रजी ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे आणि तिथे सुद्धा अशा प्रकारचे शब्द आपल्याला महत्त्वाचे आहेत। आणि तिसरं यूज जर आपण बघितलं तर ते असं आहे जेव्हा आपण एखाद्याशी कम्युनिकेट करतो इंग्रजीमध्ये तेव्हा अशा प्रकारच्या जर शब्दांचा आपण वापर केला तर नक्कीच समोरच्या माणसावर एक चांगला प्रभाव पडतो। त्यामुळे जास्त वेळ वाया न घालविता चला सुरू करूया। तर पहिला शब्द आहे तो म्हणजे ॲडॅमंट। पहिला शब्द आहे तो म्हणजे ॲडॅमंट। या शब्दाचं अर्थ आहे ते म्हणजे जिद्दी। ओके, ॲडॅमंट या शब्दाचं अर्थ आहे ते म्हणजे जिद्दी। आता हे आपण लक्षात कसं ठेवायचं तर त्यासाठी आपल्याकडे आहे ती म्हणजे ट्रिक। आता या ॲडॅमंट या शब्दामध्ये आपल्याला डॅम हा शब्द दिसतोय, आपण बघू शकतो DAM हा डॅम हा शब्द दिसतोय। या शब्दावरूनच आपण ट्रिक तयार केलेली आहे। ती ट्रिक आहे ती म्हणजे अशी, डॅम तीच लोक पार करतात जी जिद्दी असतात। आपल्याला पण माहीत आहे की डॅम पार करणं एवढं सोपं काम नाही, खूप कठीण काम आहे, परंतु ज्या व्यक्तीमध्ये जिद्द आहे ती व्यक्ती नक्कीच डॅम पार करू शकते। आपण इथे फोटोसुद्धा दाखवलेला आहे। ही जी व्यक्ती आहे ही खूप जिद्दी आहे म्हणून ही व्यक्ती सहजरित्या डॅम पार करेल। त्यानंतर दुसरा शब्द आहे तो म्हणजे विजिलंट। विजिलंट या शब्दाचा अर्थ आहे ते म्हणजे सावध राहणे। विजिलंट या शब्दाचं अर्थ आहे ते म्हणजे सावध राहणे। हे लक्षात कसं ठेवायचं तर त्यासाठी आहे ती म्हणजे ट्रिक। ट्रिक अशी आहे की विजिलंट या शब्दाला आपण एलिफंट करायचं। विजिलंट या शब्दाला आपण एलिफंट करायचं। विजिलंट म्हणजे एलिफंट। ओके, विजिलंट एलिफंट। विजिलंट हा शब्द आहे तो एलिफंट सारखा वाटतोय त्यामुळे आपण त्याला एलिफंट घेतलं। ओके, विजिलंट म्हणजे एलिफंट। एलिफंट हा नेहमी सावध राहतो। ओके, एलिफंट हा नेहमी सावध राहतो कारण त्याच्या कानात कधीही मुंगी जाऊ शकते। ओके, अशा प्रकारे आपण ही ट्रिक तयार केलेली आहे। ओके, आपण विजिलंटला एलिफंट केलं आणि एलिफंट हा नेहमी सावध राहतो। का सावध राहतो? कारण त्याच्या कानामध्ये कधीही मुंगी जाऊ शकते। येथे आपण एलिफंटचं इमेज सुद्धा दाखवलेलं आहे जेणेकरून ते सोपं जावं। त्यानंतर तिसरा शब्द आहे तो म्हणजे इम्प्लिकेट। तिसरा शब्द काय आहे? इम्प्लिकेट। इम्प्लिकेट या शब्दाचा अर्थ आहे ते म्हणजे फसविणे। इम्प्लिकेट या शब्दाचा अर्थ आहे ते म्हणजे फसविणे। मी तेच शब्द पुन्हा पुन्हा सांगतोय जेणेकरून तुमच्या सर्व काही येथेच लक्षात राहावं, जेणेकरून रिव्हिजनला तुम्हाला वेळ द्यायला नको। ओके, त्यामुळे मी तेच शब्द पुन्हा पुन्हा म्हणतो। आता हा शब्द लक्षात राहण्यासाठी आपण ट्रिक वापरू शकतो ती अशी की इम्प्लिकेटचं डुप्लिकेट करणे। ओके, इम्प्लिकेट हा जर आपण शब्द बघितला तर आपल्याला हा डुप्लिकेट सारखा वाटतोय, बरोबर। आता हा शब्द आपण लक्षात कसं ठेवायचं तर आपण इम्प्लिकेट या शब्दाला डुप्लिकेट करायचं। ओके, इम्प्लिकेट या शब्दाला डुप्लिकेट करायचं आणि आपल्याला माहीतच आहे एखाद्याला डुप्लिकेट वस्तू देणे म्हणजेच फसविणे। ओके, एखाद्याला डुप्लिकेट वस्तू विकणे किंवा देणे म्हणजेच फसविणे। आपण या इमेजमध्ये सुद्धा बघू शकतो, या आहेत त्या म्हणजे आपल्या आजीबाई आणि त्यांना कोणीतरी ही डुप्लिकेट वस्तू दिलेली आहे म्हणजे त्यांना कोणीतरी फसविलं आहे। ओके, चौथा शब्द आहे तो म्हणजे परपेट्रेटर। ओके, चौथा शब्द आहे तो म्हणजे परपेट्रेटर। परपेट्रेटर या शब्दाचा अर्थ आहे तो म्हणजे गुन्हेगार। ओके, हे लक्षात कसं ठेवायचं तर परपेट्रेटर या शब्दाला आपण व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर हा शब्द आपल्याला परफेक्ट ट्रॅक्टर सारखा वाटतोय ना, परपेट्रेटर परफेक्ट ट्रॅक्टर। मग परपेट्रेटरला आपण परफेक्ट ट्रॅक्टर म्हणायचं आणि त्यानुसारच आपण ट्रिक तयार केलेली आहे। इथे आपण बघू शकतो परफेक्ट ट्रॅक्टर नाही चालवला
तर ॲक्सिडंट होऊ शकतो. ओके, परफेक्ट ट्रॅक्टर नाही चालवला तर ॲक्सिडंट होऊ शकतो. ॲक्सिडंट करणारा व्यक्ती हा गुन्हेगार असतो. ओके, म्हणजे परपेट्रेटरचा जो अर्थ आहे गुन्हेगार, हा अर्थ आपण या ट्रिकवरून लक्षात ठेवू शकतो. इथे आहे ती म्हणजे इमेज आपण बघू शकतो. इथे हे जे ट्रॅक्टर चालवत आहेत यांनी परफेक्ट ट्रॅक्टर नाही चालविला, म्हणून या बाबांचं ॲक्सिडंट झालं आणि बाबांचं ॲक्सिडंट झाल्यामुळे हा जो ड्रायव्हर आहे याला आपण गुन्हेगार म्हणू शकतो. आणि या व्हिडिओतील शेवटचा शब्द आहे तो म्हणजे ॲस्टनिश. काय म्हटलं मी? ॲस्टनिश. या शब्दाचा अर्थ आहे ते म्हणजे आश्चर्यचकित होणे. ओके, या शब्दाचा अर्थ आहे ते म्हणजे आश्चर्यचकित होणे. आणि हा आपण शब्द लक्षात कसा ठेवायचा, तर त्यासाठी आपल्याकडे ट्रिक आहे. कटप्पाने बाहुबलीला स्टोनने मारले म्हणून सर्व जनता आश्चर्यचकित झाली होती. आपण सर्वांनी, मला तर वाटतंय 99% लोकांनी जे हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी बाहुबली हा मूवी बघितलेला असेल. आणि त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की कटप्पाने बाहुबलीला तलवारीने मारलं होतं. परंतु ते आपण विसरून जायचं, कारण आपल्याला इथे या शब्दाचं अर्थ लक्षात ठेवायचं. आणि त्यासाठी आपण हे गृहीत धरणार की कटप्पाने बाहुबलीला स्टोनने मारलं. स्टोन म्हणजे दगड म्हणू शकता आपण. ओके, तर कटप्पाने बाहुबलीला स्टोनने मारलं असं आपण लक्षात ठेवायचं. तलवारीने मारलं नाही. कशाने मारलं? स्टोनने मारलं. ओके, त्यामुळे सर्व जनता आश्चर्यचकित झाली होती. तुम्ही म्हणणार सर स्टोन हा शब्द कसा काय तुम्ही इथे वापरला, तर इथे तुम्ही बघू शकता जो ॲस्टनिश हा शब्द आहे याच्यामध्ये स्टोन हा शब्द आलेला आहे. इथे बघू शकता STON. ओके, STON म्हणजे आपण स्टोन घेतलंय. ॲस्टनिश या शब्दातील आपण स्टोन हा शब्द घेतला आणि मग त्यानुसारच आपण ही ट्रिक तयार केली की कटप्पाने बाहुबलीला स्टोनने मारलं म्हणून सर्व जनता आश्चर्यचकित झाली होती. ओके, आपण असं पण लक्षात ठेवू शकतो की हा जो स्टोन तुम्हाला इथे दिसतोय हा स्टोन कटप्पाने घेतला होता बाहुबलीला मारण्यासाठी. ओके, तर हे होते विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओतील 5 शब्द. त्यांचे अर्थ आपण व्यवस्थित समजून घेतलेले आहेत आणि ते लक्षात कसे ठेवायचे त्यासाठी आपण ट्रिक सुद्धा बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.